मित्रांनो आमच्या मम्मीचा आणि मम्मी सुद्धा सरप्राईज झालेली आहे. अमेझॉन वरून आलंय. पण काय आलंय? हा छान आहे ना. आधी नाही का बोललास? तुला गाडी नाही घेतली म्हणून. सनमेशची गाडी आहे आतमध्ये. हा आणि फायनली मित्रांनो आपण जे ॲमेझॉनवरनं गिफ्ट मागवलेलं माझ्या आईसाठी ते आता आलेलं आहे. मला जस्ट आपल्या कुरिअरवाल्याचा सुद्धा फोन आला होता. तो आपल्या जवळपासच्याच एरियामध्ये आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो माझी आईसुद्धा बाहेर चाळीमध्येच उभी आहे आणि मी त्या कुरिअरवाला सुद्धा त्या साईडने यायला सांगितलेलं आहे. तर पाहूया आपल्या आई सरप्राईज होते का ते. आणि मित्रांनो आता मी हा व्लॉग बनवतोय ना तर माझ्या समोर माझी बहीण आणि बायको सुद्धा आहे. त्या सुद्धा कन्फ्यूज झालेल्या आहेत की मी काय गिफ्ट मागवलं आईसाठी. एक मिनिट मी त्यांना दाखवतो तुम्हाला. सरप्राईज आहे ते मम्मीसाठी. अरे पण काय आहे? प्राची तुला माहिती आहे का काय मागवलंय? नाही माहिती. सन्मेश सन्मेश आत्तू. हा आत्तू बाहेर उभी आहे. तिला आता सरप्राईज पण दिसेल थोड्या वेळात आपला जेव्हा कुरिअरवाला येईल ना. तर मित्रांनो आपण आता माझ्या मम्मीच्या सुद्धा आपण एक्सप्रेशन्स पाहणार आहोत काय असणार आहे ते जेव्हा कुरिअरवाला येईल तेव्हा. मित्रांनो आमच्या मम्मीचा आलेला आहे आणि मम्मी सुद्धा सरप्राईज झालेली आहे. बघूया आता मम्मीच्या रिॲक्शन्स काय असणार आहेत. काय मागवलंस रे? तुझ्यासाठी नवीन वर्षाचं गिफ्ट आहे. वाव मस्त आहे. काय पण ते आता तू उघडून बघितलं तुला कळेल काय आहे ते. सांगते रे एकदा. तुला कसं वाटतं ते सांगा ते मला. वाव मस्त एक नंबर. तर बघितल्यावरच कळेल ना काय ते. तू आठव तू माझ्याकडे काहीतरी मागितलेलंस आता मागच्या वर्षी. मी काय मागितलं असते? मला काय लागतं? मिक्सरच. आता आता आपण बघूयात काय नक्की काय ते. ओके नक्की काय मागवलं? मिक्सर आहे आणि काय मागितलेलं मी ते ओव्हन. ओव्हन एक मागितलेला. 2-3 वस्तू माझ्याकडे मागितल्या होत्यास ना. मिक्सर, ओव्हन आणि टीव्ही. आता बघू मी तुला एक गिफ्ट आणलेलं आहे. आता आपण उघडून बघूया. तर कृपा तुला काय वाटतं आपण काय मागवलं असेल तुझ्यासाठी? iPhone 12 Pro Max. ते पण 11. 11 बाबू माझ्या किडन्या पण नाहीत 11 एवढं. काय मागवलं समूह आपण आत्तूसाठी? तुला काय वाटतं? गिफ्ट आलंय. कशावरून? अमेझॉन वरून आलंय. पण काय आलंय? ड्रिल मशीन आहे. अगो बाबू गाड्या आणल्यात. आता आपण प्राचीला सुद्धा विचारूया. तू विचार. प्राची काय आणलंय सासूबाईंसाठी? साड्या असतील. तुला नुसत्या साड्याच दिसतात बाबा. आता माझी मम्मी आहे ती आता बॉक्स खोलायला आता रेडी झालेली आहे. म्हणजे फुल रेडी आहे का? उघडू गिफ्ट मी आता. हो उघड ना तुझ्यासाठीच आहे ते. तू मी खोलू नको. मी खोलते ना. ओके तुला गिफ्ट आवडलंय का ते बघून सांग मला. पूर्ण उघडायच्या आधी अंदाज आहे की काय असेल? याच्यामध्ये मिक्सरच आहे. हो हो बघितलंच म्हणजे तू. महाराजा. महाराजा. माझ्या आईने ओळखलंय महाराजा मिक्सर आणलाय ते आपण. तर आता आपण याचं अनबॉक्सिंग सुद्धा करूयात. ओके ना. तर मित्रांनो आता मी हा जो महाराजा मिक्सर आहे तो माझ्या आईला गिफ्ट दिला आहे. त्याचं कारण सुद्धा सांगतो. माझ्या आई मला बरेच महिन्यापासून मागे लागले की मला मिक्सर हवा आहे. कारण मित्रांनो काय होतं आम्ही ना घरगुती मसाले देखील बनवतो.
तर ते सगळी जी पावडर आहे ती आम्ही मिक्सरमध्येच चांगली दळून देतो. तर आमचा आधीचा जो मिक्सर होता तो 550 वॅटचा होता. तर आत्ता मी जो आईसाठी मिक्सर मागवला आहे ना गिफ्ट म्हणून, तर आपण पाहू शकतो इथे 1000 वॅटचा मिक्सर आहे. त्याची मोटार वॉरंटीसुद्धा छान आहे, 5 वर्षाची आहे. आणि कंपनीसुद्धा ही महाराजा व्हाईट लाईन म्हणून कंपनी आहे. तर मी याचे ॲमेझॉनवरती छान रिव्ह्यूसुद्धा ऐकले होते आणि थोड्या दिवसांनी आम्ही वापरूनसुद्धा पाहणार आहोत हा मिक्सर कसा आहे ते. तर मग मी ओपन कर आता मिक्सर. मिक्सर घ्या, गोड गोड बोला. आज संक्रांत आहे, आज मकर संक्रांत आहे मित्रांनो. आणि मकर संक्रांतीच्या दिवशी मी तिळगुळाच्या बदली मम्मीला मिक्सर दिलाय. सनमेशची गाडी आहे आतमध्ये. हां अरे खुल जा सिम सिम. हां नाही ते नट खोलायची. वाटण किंवा वगैरे असं काहीतरी. नट खोलायचं असतं. सनमेशचं गिफ्ट. वा आतमध्ये दाखव. वा वा वा, मस्त. जड आहे मिक्सर. हा जड खूपच आहे, छान आहे, एक नंबर बघ. वा छान फील येतो ना मग हे हातात घेतलं मस्त एकदम. मस्त प्रीमियम मिक्सर आहे. हा. तुला याच्यामध्ये 3 भांडी हवी होती ना, तर 3 आहेत का? बघते ना. हो 3 भांडी आहेत. 3 आहेत. हां हेच आहे. ते मोठं भांड आहे. हे मोठं भांड आहे, एक नंबर. खालती रबर आहे हे बघा. हे पण दाखव. हे 2 नंबरचं भांड. हे 2 नंबरचं भांड अच्छा, आहे. यामध्ये काय चटणीच वाटायची असते ना? हा मसाले वाटायचे असतात. आणि ज्यूस वगैरेचं काय हे भांड आहे का? हे थोडंसं उंच आणि ज्यूस खोल साठी आहे. असतं. वाव, याच्यावर ज्यूस करतात, चमकतं याच्यामध्ये पण. मसाला वाटतात आणि छोटे छोटे चटणी असतील तर याच्यामध्ये वाटायचं. म्हणजे बारीक हळद कुटायची वगैरे असेल तर हां. मग त्यामध्ये ना. सनमेश, आपण आत्तूला घेतलेला मिक्सर कसा आहे, आवडला का तुला? हा छान आहे ना. आधी नाही का बोललास, तुला गाडी नाही घेतली म्हणून? तर मग मी तुला मिक्सर कसा वाटला? छान आहे, मस्त आणलाय सुद्धा मिक्सर. आणि हा मिक्सर मकर संक्रांतीच्याच छान दिवशी आलेला आहे. हा मी ऑलरेडी आता 3-4 दिवसापूर्वीच मागवला होता. त्या मिक्सरविषयी काय तुझा रिव्ह्यू काय देऊ शकतेस तू का? वापरून झाल्यावरती आपण देऊयात. हा एकदा वापरून बघूया आपण कसं वाटतं काय, त्याच्यावर आपण सांगूया माहिती. ओके. छान मिक्सर आहे. तर मित्रांनो, मला आता माझ्या आईने सांगितलं की तिला मिक्सरचे जे मी गिफ्ट दिलं आहे ते मस्तपैकी आवडलेलं आहे आणि तिच्या नवीन वर्षाचं एक गिफ्ट दिलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आजची आपली व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे मला तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग मित्रांनो, तात्पुरती तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया अशीच एखादी नवीन व्लॉग घेऊन तुमच्या आवडत्या कोल्हापुरी किचन्समध्ये. भरपूर खा, हेल्दी रहा. धन्यवाद. तर मित्रांनो, आता इथे ना प्राची आपल्या मिक्सरची पूजा करते. छान नवीन वर्षाचा आपला हा पहिलाच सण असतो मकर संक्रांतीचा. त्या दिवशी आमचा मिक्सर पण आला आहे आणि आता देवाला प्रार्थना करते की आम्हाला भरपूर साऱ्या आमच्या मसाल्यांच्या ऑर्डर्स देखील मिळू देत. तर आम्ही संपूर्ण मसाला आता या मिक्सरच्या जबाबदारीवरती पार पाडणार आहोत. आईचं गिफ्ट, आईचं गिफ्ट. काय आहे गिफ्टमध्ये? काय आहे गिफ्टमध्ये? हे कुठचं गिफ्ट आलंय अमेझॉन कडून? बाय बाय. मला तुम्ही लाजली लाजली. मोठी मोठी असं ओपन करायचं असं. नुसतं एक कलिंगड घेऊन येतो, ज्यूस करून बघूया. मैदानात गाडी आलेली आहे.